प्रीमियम थकवणाऱ्या 18 बिल्डरांवर बीएमसीने कारवाईचा बडगा उगारलाय. 357 कोटींचा प्रीमियम थकवल्याप्रकरणी बिल्डरांना स्टॉप वर्क नोटीस देण्यात आली आहे. बीएमसीच्या मालकीच्या जमिनीवर पुनर्विकास राबवणाऱ्या बिल्डरांना यामुळे चांगलाच दणका मिळालाय. जमिनीच्या मालकीपोटी द्यावा लागणारा प्रीमियम थकवल्यामुळे बीएमसीनं ही कारवाई केली आहे. Z24 बिल्डरांनी बीएमसीचे पैसे थकवल्याची बातमी दाखवली होती. बिल्डरांना लेखी म्हणणं मांडायला शेवटची संधी त्यानंतर देण्यात आलेली होती आणि यानंतर बीएमसी नव्यानं निविदा मागवून आता प्रकल्प पूर्ण करणार आहे हे देखील ठरलेलं होतं. या सगळ्याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. कृष्णात, काय अधिक माहिती आहे याविषयी? मुंबई महापालिकेच्या ज्या वसाहती आहेत त्याचबरोबर काही ठिकाणी झोपडपट्ट्या देखील आहेत ज्या बीएमसीच्या मालकीच्या जमिनी आहेत. त्या ठिकाणी जे पुनर्विकास प्रकल्प राबवले जातात त्या ठिकाणच्या जमिनीच्या मालकीपोटी त्या संबंधित बिल्डरला काही रक्कम जी आहे ती प्रीमियम पोटी मुंबई महापालिकेला देणं भाग असतं. परंतु अशा प्रकारे जवळपास 18 बिल्डरांनी 357 कोटी रुपये जे आहेत ते गेल्या 10-12 वर्षामध्ये थकवलेले आहेत. एवढे 357 कोटी रुपये मुंबई महापालिकेला दिले गेलेले नाहीत. त्यामुळं मुंबई महापालिकेनं अखेर हा निर्णय घेत या सर्वच्या सर्व 18 बिल्डरांना स्टॉप वर्क नोटीस दिलेली आहे आणि संबंधितांना तुमचं अंतिम म्हणणं जे आहे ते लेखी स्वरूपात मांडण्यास सांगितलेलं आहे. अन्यथा हे संपूर्ण सर्वच्या सर्व प्रोजेक्ट जे आहेत ते पुन्हा निविदा काढल्या जातील आणि त्यानंतर पूर्ण करून घेतले जातील. अशा संदर्भातली कारवाई एक करण्याचं मुंबई महापालिकेकडून सुरू करण्यात आलेलं आहे. या संदर्भातली जी बातमी आहे ती जी 24 तासनं या संदर्भात दाखवली होती की जवळपास 400 कोटी रुपये बिल्डरांनी थकवलेले आहेत. त्यानंतर मुंबई महापालिकेकडून ही कारवाईला जो आहे तो वेग आलेला आहे. धन्यवाद कृष्णात या सविस्तर माहितीबद्दल.